नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिमला मिरचीची लपथबी भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 300 ग्रॅम शिमला मिरची घेतली होती आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले. मला कमेंट केली होती की हे टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीत दाखवा. तर बघा अशी बारीक कापायची आणि धुवून घ्यायची स्वच्छ. कापायच्या अगोदर पण धुवून घेतलेली आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा टाकायचा. 1 चमचा टाकलेला आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. हा कांदा आता चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं 1 चमचा आहे कुटलेलं, 7 ते 8 पाकळ्या लसणाचा आणि अर्धा इंच आलं आहे. आता ते पण ह्याच्यावर भाजून घेऊया, म्हणजे सगळं भाजेल चांगलं. भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद आणि एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे मिनिटभर आपण परतून घेऊया. टमाटर बघा सॉफ्ट झालेले आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हे कांदा लसूण मसाला 2 चमचे, तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या. मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल, काय हरकत नाही. ह्याच्यामध्ये 1 चमचा बघा मोठा शेंगदाणे भाजून कुटलेले आहेत. जो चमचा आपण जेवतो ना त्या चमच्याने 1 चमचा शेंगदाण्याचं कूट आहे. आता हे परतून घेऊया. थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा ही मिरची जी कापून घेतली होती ना ती टाकायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घेतलं आहे बघा. आत्ताच ह्याला बघा एवढं पाणी आहे. आता ह्याला पाणी सुटतं, तर आपण आता ह्यामध्ये पाणी नाही टाकायचं, कारण आपल्याला लपथबी भाजी पाहिजे. ह्याला अजून पाणी सुटणार आहे. आता हे झाकून ठेवूया. 5च मिनटं बघा मी झाकून ठेवलं होतं. बघा एवढं पाणी सुटलेलं आहे. हलवून घेऊया आपण. बघा किती पाणी सुटलेलं आहे. ह्याला अजून पाणी सुटतं, मग ही लपथबी भाजी छान होते बघा. ह्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते आत्ताच, म्हणजे पूर्ण त्याचा अर्क उतरतो भाजीमध्ये. आणि ही बघा एकदम छोटी वाटी आहे पाणी, एवढं पाणी टाकणार आहे. मग ही आपली लपथबी भाजी होईल, कारण ह्याला पण अजून पाणी सुटणार आहे. एकदम 5 मिनटं फक्त मी ठेवून काढलं होतं झाकण आणि एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं. आता ही पण बारीकच गॅसवर आपण ह्याला शिजवून देऊया. अधूनमधून तुम्ही चेक करा, एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ठेवायचे. 7 ते 8 मिनटं झाले बघा मी झाकून ठेवलं होती. बघा किती मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि त्याला ग्रेव्ही पाहिजे होती तर अशा पद्धतीत आहे बघा, एकदम सुक्की नाही आहे. आणि थोडे जर तुम्हाला अजून जर त्यात ग्रेव्ही पाहिजे असली तर थोडंसं पाणी टाकायचं अजून थोडंसं. बघा किती मस्त अशी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.